याचं नाव काय? पीनट बटर बनाना चीज सँडविच. पीनट बटर बनाना चीज सँडविच म्हणजे जेवढे साहित्य त्या सगळ्यांचं नाव आहे आणि ते एकत्र केलं रेसिपीचं नाव झालंय. बरोबर ना? व्हेरी गुड. याच्या साहित्याच्या म्हणजे साहित्य याच्या नावातच आहे पण तरी हरकत नाही. आम्हाला या पीनट बटर बनाना चीज सँडविच साठी काय साहित्य लागतं ते सांगा. बटर, चीज, पीनट बटर, बनाना आणि ब्राउन ब्रेड. या रेसिपी साठी लागणारं साहित्य आपण पाहिलं, लगेचच कृती करूया. काय करायचं आधी? ब्रेडला बटर लावून घेऊ. बरं, हा काय ब्रेड? ब्राऊन ब्रेड वापरलाय का तुम्ही? हो, ब्राऊन ब्रेड. बरं, तुमचा आवडता पदार्थ कुठला आहे? कुठला पदार्थ तुम्हाला खायला खूप आवडतो? मला जास्त फास्ट फूड आवडते. फास्ट फूड आवडतो. मग तुम्ही घरी म्हणजे घरी पण ते करता? नाही, युजुअली नाही. युजुअली नाही. त्यावर बाहेर जी टेस्ट येते ती घरी नाही आवडत का? हा. आता पीनट बटर स्प्रेड करून घेऊया आपण. पीनट बटर आपण ब्रेड वरती ते स्प्रेड करून घ्यायचं. पीनट बटर दोन्ही स्लाइस ला लावून घ्यायचं. बर, पटकन होते काही पण रेसिपी? हो, एकदम एकदम पटकन होते. वा, आता बनाना स्लाइस आपण घ्यायचं. बर, घ्या. केळ्याचे काप आपण त्याच्यावरती पसरवून घेतले. पुढे आता ह्याच्यावरती आपण चीज स्प्रेड करायचं. चीज स्प्रेड करायचं, ठीक आहे, घ्या. चीज सफिशियंट आपल्याला हवं तसं. मला खूप लागतं त्याच्यामुळे तुम्ही चीज भरपूर घाला. मला सुद्धा. हा, त्याच्यामुळे काही तुम्ही हायगाई करू नका चीज घालायच्या बाबतीत. आणि हे काय आता पॅन वरती टोस्ट करून घ्या दोन्ही बाजूंनी. हो, जरा बटर लावूया. बर, म्हणजे ते आणि क्रिस्पी होईल. बर, ठीक. पीनट बटर बनाना चीज चीज सँडविच. बरोबर. वा, या रेसिपीसाठी लागणारी सगळी कृती आपण पूर्ण केली. पॅन वरती हे सँडविच ठेवलेलं आहे. आता ते दोन्ही बाजूंनी छान आपण टोस्ट करून घ्यायचं. दोन्ही बाजूने आपण त्याला छान टोस्ट करून घेतलेलं आहे. हो. तुम्हालाही चीज आणि बटर फार आवडतं ना? हो. मलाही प्रचंड आवडतं आणि आय एम शुअर तुम्हालाही नक्की आवडत असेल. पण ही रेसिपी पण तुम्हाला फार आवडेल, त्यासाठी तुम्ही लिहून घ्या पीनट बटर बनाना विथ चीज सँडविच साठी लागणारं साहित्य आणि कृती. पीनट बटर बनाना चीज सँडविच बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बटर, चीज, पीनट बटर, केळ्याचे काप आणि ब्राऊन ब्रेड. कृती: प्रथम ब्राऊन ब्रेडच्या दोन स्लाइसेस घेऊन त्याला बटर लावून घ्यावं, त्यावर पीनट बटर लावावं. एका ब्रेड स्लाइसवर केळ्याचे तुकडे ठेवावेत, त्यावर चीज किसून घालावं, त्यावर ब्रेडची दुसरी स्लाइस ठेवावी. सँडविचला खालच्या बाजूने बटर लावावं आणि पॅनवर ते भाजून घ्यावं. सांताक्रूज पूर्व भागात आज आपण दिव्याताईंच्या घरी आलो. दिव्याताई, तुम्ही आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्यात, तुमची स्वप्न आमच्याशी शेअर केलीत, तुमचं जे काही ध्येय आहे, तुमची जे काही करिअर आहे ते आम्हाला सांगितलं, एवढ्या छान रेसिपीज दाखवल्यात, तुम्हाला कसं वाटलं? छान वाटलं, एकदम आवडलं ना? हो, व्हेरी गुड. मी माझ्या आईचं स्वप्न पूर्ण केलं. ऍक्च्युली तिला मला ह्या शो मध्ये बघायचं होतं. बर, आणि मग आता त्यांना सांगा की आजचा भाग बघा म्हणून. हो की नाही? हो. व्हेरी गुड, खूप छान. आम्हाला पण खूप छान वाटलं आणि म्हणूनच झी मराठीकडनं तुम्हाला ही प्रेमाची भेटवस्तू. थँक्यू. आणि मी प्रार्थना करतो की तुमचं आता जे स्वप्न आहे पुढचं तुमच्यासाठी आणि तुमच्या मिस्टरांसाठी ती सगळी स्वप्न पूर्ण होतील. थँक्यू सो मच. चला, दिव्यातांनी आजचा भाग एवढा छान केला आपल्यासाठी, एवढ्या छान छान रेसिपीज केल्या. तुम्हाला कसा वाटला आजचा भाग, आजच्या रेसिपीज, आमच्या गप्पा, हे सगळं तुम्ही कळवलं तर आम्हाला कळेल आणि त्याचा आम्हाला जास्त आनंद होईल. हो की नाही?